नमस्कार मंडळी, आरपी फूड डेस्टिनेशनमध्ये तुमचं सहर्ष स्वागत। आज आपण बनवणार आहोत गव्हाचा खमंग असा तुपातला शिरा। तर चला मग त्यासाठी लागणारं साहित्य बघू। इथे घेतले मी गोवर्धन तूप, साखर, वेलची पावडर, गव्हाचं पीठ चाळलेलं, केसर आणि काजू। तर चला मग कसं बनवायचं ते बघू। सगळ्यात आधी आपण एकीकडे 2 ते अडीच ग्लास पाणी गरम करत ठेवणार आहोत। त्यात मध्ये साखर विरघळत ठेवणार आहोत। अजून 2 ग्लास पाणी घेतलंय, अजून एक अर्धा ग्लास घेऊया। त्यामध्ये मी ही एवढी साखर टाकणार आहे, चिमूटभर केसर। आपण आता ह्याला उकळी यायला इकडे ठेवायचंय। आता आपण याच दुसऱ्या साईडला कढई गरम करत ठेवले। त्यामध्ये आता तुम्ही किती क्वांटिटी शिरा बनवणार आहात त्यानुसार तूप घ्यायचंय। इथे आपण आता कढई तापलेली आहे। 1 वाटी तूप घेतले मी, जेणेकरून गव्हाचं पीठ पूर्णतः डीप झालं पाहिजे। एका साईडला आपण साखर पाण्यात विरघळण्यासाठी ठेवलं होतं। ह्या पाण्याला उकळी आली की गॅस लगेच बंद करायचा। ह्यामध्ये आपण थोडेसे काजू भाजून घ्यायचे। काजू भाजलेले तर काढून घ्यायचे काजू लगेच। आता आपण हे गव्हाचं पीठ यामध्ये भाजून घेणार आहे। एकदम ब्राऊन कलर होईपर्यंत आपण याला भाजून घ्यायचंय। आता हे पाणी उकळलेलं आहे। आता आपण साखरेचं हा गॅस बंद करणार आहोत। आपण हे असं आपण एकदम थोडंसं डार्क कलर झाला पाहिजे, मोठ्या गॅसवर नाही करायचे। त्याला असं सारखं हलवत राहायचं। तुम्हाला अजून तूप ऍड करायचं असेल तर करू शकता, कारण हा शिरा तुपातच छान बनतो।
भाजायला लागला हा शिरा तुपात. कलर चेंज होतो याचा. गॅस बारीक करायचा आहे. आता आपण यामध्ये जे साईडला गरम पाणी केलं होतं ते आपण ह्यामध्ये टाकणार आहोत. पुन्हा आता एकजीव करून घ्यायचं आहे. आपण जे सगळं गोड पाणी केलं होतं ते ह्यामध्ये सगळं ऍडजस्ट झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण वेलची पावडर टाकणार आहोत थोडीशी. आता यामध्ये भाजलेले काजू टाकणार आहोत. आणि अजून थोडंसं वरतून तूप टाकणार आहोत. मस्त असा गव्हाचा खमंग शिरा आपला रेडी आहे. तर चला मग आता सर्व करून घेऊया आपण. मंडळी, मस्त खमंग असा गव्हाच्या पिठाचा शिरा आपला रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ एंडपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.